तुम्ही जर कोरड्या खोकल्यानं त्रस्त असाल तर अशी मिळवा कोरड्या खोकल्यापासून मुक्ती। अत्यंत त्रासदायक हा कोरडा खोकला कोणत्याही ऋतूमध्ये होऊ शकतो। साधारण श्वसनलिकांच्या अनेक साधारण आजारांमध्ये कोरडा खोकला आढळतो। या खोकल्यात कफाचं प्रमाण नसतं, फक्त घसा कोरडा पडतो आणि खोकला येतो। यासाठी काही घरगुती उपाय केल्यास आराम मिळेल। हे घरगुती उपाय कोणते आहेत ते आता पाहूयात। पहिला उपाय, गाईच्या दुधाचं तूप 15 ते 20 ग्रॅम, 10 ते 12 काळे मिरे एका वाटीत गरम करत ठेवावेत। काळे मिरे फुटायला लागतील तेव्हा गॅसवरून खाली उतरून घ्यावेत आणि नंतर थोडे थंड करून त्यात 20 ग्रॅम खडीसाखर वाटून मिक्स करा। त्यानंतर हे काळे मिरे खाण्यास द्या। याचं सेवन केल्यानंतर 1 तास काही खायचं प्यायचं नाही। 1-2 दिवस नियमित घेतल्यास कोरडा खोकला बरा होईल। कोरड्या खोकल्यात हळदीचं सेवन सुद्धा लाभदायक ठरतं। तसंच काळी मिरी गरम दुधात मिसळून ते दूध घेतल्यास त्यानं देखील कोरड्या खोकल्यात आराम मिळतो। या आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा। त्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका।